मग मंत्र शक्ती उच्चारपणे काही न चाले विचार लोकांना लागुणे मग ते दुसरा जाऊने सकळ लोक प्रतिला स्वाहा तरी सिद्ध गुरुणी आता कविता ज्या विंद खाते नाशवता सकळ विद्या गुरुणी आता कानी पाते ओपी जय स्वाहा या कानिपाची उदार शक्तींत ते मिरवता ये दांभे करते हरी परवी आहे कार्याप्रते पुढे पडला महाराजा स्वाहा हा पाशिष गरज पडते विद्यावरती आजच्या हाते मग ते दृष्टा लोकांपडते सर्व जागे मिरवेला स्वाहा तुर्वी सांबरी कुतुरांग वाढविला येत सुयोग परी तोडकी विद्या सांग महिला गे प्रेरणा स्वाहा तरी शतकोटी सांबरी गणा मैत मिरवावे शुभ वचना सकळांची आणूया भावना महिला गे मिरवावे स्वाहा तर या कवितेची वाटणे मिरवावे नवता लागुणे कोणती कैसी गती लागुणे सांगतो माता ते का स्वाहा पूर्वी मच्छिंदाने दुर्लक्ष काव्य केले प्रत्यक्ष 33 कोटी 95 लक्ष मंत्रविद्या मिरवल्या स्वाहा या परी गोरक्ष एटी ओटे मिरवेल 9 लक्ष 12 कोटे 5 कोटी 1 लक्ष तेवटे मिननाथ मिरवेला स्वाहा 9 कोटी 7 लक्ष चरपटनाथ कृल प्रत्यक्ष 7 कोटी 12 लक्ष भरतनाथ कृल के स्वाहा 3 लक्ष 2 कोटे रेवणनाथ कृल शेवटे मग 1 लक्ष 1 कोटे वत्सिद्धनाथ कृल के स्वाहा 34 कोटी 12 लक्ष श्रीजालिंदरे करावे प्रत्यक्ष 6 कोटी 8 लक्ष कानिपाते मिरवावे स्वाहा अशुभ प्रयोग रोगरक्ष राटे तापण योजावे शतकोटे पुढे लोकांसाधन जेटे होणार नाही महाराजा स्वाहा म्हणून येसे यजुन साधन मंत्रप्रयोगी करावे प्रेरण तेने न करता सकळ जन सुख होय न रोगाते स्वाहा तरी जन उपकारासाठी जीवा करावे आटाटे तुम्हा सांगावे येसे गोष्टे नोये सर्व आत स्वाहा ही कळीची विद्या कळी संधान मिरवताय पूर्वी पासून तुम्ही नवनाथ अवतार घेऊन विद्यावर्तित असती का स्वाहा तुम्ही जाणणार भविष्योत्तर तर या कळी परावा प्रसार आम्ही सांगावे ते थोर तुम्हा योग्य साजिना भविष्योत्तर जाणनी नाथा तू देवासी केली वार्ता कानिपाती वर देता बोलदासी हित महाराजा स्वाहा तरी आता आळस सांडून जे मिरवावे कवित्व रत्न जारण मारण उच्चाटन कवित्वरजनी मिरवावे स्वाहा ऐसे सांगणे उमानात कानिपाविषयी आणि सांगत यासी बैसवणी पूर्ण तपास समर्थपणे मिरवी का स्वाहा ऐसे सांगता उमावर अवश्य म्हणे जालिंदर मग देवनी वरण मावर जाता झाला वैकुंठे स्वाहा मग जालिंदर आणि कानिपनात द्वादश वर्षे रावणी आत येत 40 कोटी 20 लक्षात उभे चरित्र रचिले स्वाहा ते आदिनाते कवित्व पाहून पूर्ण झाले समाधान मग म्हणे नाक्षाद्वादी जाऊन सिद्धी मागे पावावे स्वाहा मग जालिंदर आणि कानिपनात जाऊनी पाहिला नागाशभक्त पूर्ण पावणी हवनात येत करुणी वेपीर विराते स्वाहा सूर्यकुंडाचे आणि जीवन 52 विराकडे चिंतन प्रसन्न करुणी त्याचे वरा लागे घेत रे स्वाहा यावरी पुन्हा परातून पाते झाले बद्धिकाश्रम मग कानी पाते तपाबे सवून लोककंठबी मिरविला स्वाहा श्री आदिनाथाच्या साक्षीचे श्री आदिनाथाच्या साक्षीचे कानी पावे सुने पूर्ण तपासे श्री जालिंदर तीर्थस्थानाचे जात झाला पुसून स्वाहा त्याची ठाई बद्रिकाश्रमात कानिपा आणि श्रीकृष्णनाथ तपकृता भागीरथात तीव्र कांदणी बैसुनिया स्वाहा उभय ठाव अस्ती विभक्त एक एकांसे माहित असो येरीकडे जालिंदर नाथ नाना क्षेत्री हिंडत स्वाहा परीक्षेती जाताची आधी कांदणे भारा बांधला तृण कापूने निज मौळी त्वरे वाहुने क्षेत्रा माझे संचरे स्वाहा परी तो मोळी भारा घेता सुखन वाटे अनिल चित्ता मग संचारुणी भय वार्ता वरच्यावरी दर्शने स्वाहा म्हणाल पवनासी काय कारण वरचेवरी धरावया तृण तरी जालिंदर अग्निदंदन अग्निपिता तो कैसे स्वाहा परी पोत्राची धरुणी ममता म्हणून भारा धरी वरता असो जालिंद क्षेत्री येता तृण गोधना सोळसे स्वाहा ऐसे रमण करता महे नाना क्षेत्र यात्रा प्रवाहे तो गोड बंगाल देशात आहे हेला पट्टणी पयाला स्वाहा
ತೃಣಭಾರ್ಮಿರ್ವೋಣಿ ಮಾತೇ ಪರಿತೋಮಿರುವೇ ಸರ್ವಾಹ ತೇ ಅಧರ್ಶಾಲೆ ಮಸ್ತಕಾವರ್ತಿ ಲೋಕಪಾತಿ ದೃಷ್ಟಿ ಸ್ವಾಹ ಹೇಳಾಭಕ್ತನತಿ ವಿಸ್ತೀರ್ಣ ಬುದ್ಧಿ ಪ್ರಯುಕ್ತ ತೇ ತಿಲಜಾನ ಜಾಲೇಂದ್ರಾಜ ಚಿನ್ನ ಪಾವನ ಆಶೀರ್ಕರ್ತಿ ಮಾನಸೇ ಸ್ವಾಹ ಮಂತ್ರಿ ಯದಾ ಭಾರಾಕೇಶ ಚಾಲ್ತೋ ಹಾನ ಕಳೆ ತಮಾಷಾ ತರಿಹ ಸಿದ್ಧ ಅವತಾರ ಲೇಷ ಮಹಿಳಾಗೆ ಮನಸೇ ಸ್ವಾಹ ಮತ್ತೆ ಚೌವಾಟಾಚೆ ಜನ ಕರು ಭಾವತಿ ತೇ ದರ್ಶನ ತರಿ ತೇ ನಾಥ ಸಮಾಧಾನ ಚಿತ್ತಿವೃತ್ತ ಆಸೇನಾ ಸ್ವಾಹ ಜೆ ಪೂರ್ಣಪಣೆ ಝಾಲೆ ಝಾಲೆ ನಿಘಾಲೆ ತೆ ಪ್ರಸಿದ್ಧೆ ಪಾಸಿ ದುರಾವಲೆ ಕದಾನುಜಾತ ಜಗಿ ಮನಾವಲೆ ಚಿತ್ತಿ ನಿಮಿತ್ತ ದ್ರೋಣಿಯ ಸ್ವಾಹ ಬೃಹಸ್ಪತಿ ಚೇ ವಡಿಪಾಡೆ ಹಾ ದೋತಸೆ ಸರ್ವಾಂತ ಜೋಡೆ ಪರಿತೋ ವೇಡಿಯಾತ ಭಾರಿದರೆ ಲೋಮಾತ್ಯ ಮತ್ವ ಸ್ವಾಹ ಜಯಸೆ ಕೃಪಣಾಪಲೆ ಧನ ಮಯಿ ರಕ್ಷಲೆ ಪಾಠೆ ಅಗುಣ ತನ್ಯಾಯ ರಾಯಿಲಾಗುಣ ಕದಾನ ಕಾಳಿ ಅವರಿನ ಸ್ವಾಹ ಅಸೋ ಮಗಜಾಲೀಂದ್ರನಾಥ ಅತಿತೋಷೆ ತೃಣವಾರಮೌನಿ ಆಣಿತ ಪಾವನೆ ಗೋರಕ್ಷ ಗುರದ ಬೋಧನಾಚಿ ಜಮಾತ ತೃಣ ಸೋಡಿ ತಯಾಸೆ ಸ್ವಾಹ ಮಗ ಗಲ್ಲಿ ಕುಲಾಚಿ ಸಂಗಪೋರೆ ತೇ ತೇ ಜಾವನಿ ವರ್ತೇಕರೆ ಭಿಕ್ಷಾ ಮಾಗುಣಿಯ ಕ್ಷೇತ್ರಾವಿತರೆ ಉದ ನಿರ್ವಾಹ ಕರಿತಸೆ ಸ್ವಾಹ ಪರಿಯಾವಿ ವರ್ತತಾ ಕಾವಿಚಾ ನೃಪ ತ್ರಿಲೋಚನ ಸುತಜೆ ಸಾಕಂದರ್ಪ ತಯಾಚೆ ವರ್ಣಿತ ಸ್ವರೂಪ ಸರಸ್ವತಿ ನಾನುಮೃತೇ ಸ್ವಾಹ ನಾಮದಯಾಚೆ ಗೋಪಿಚಂದ ಪರಿಮಿರವಲಾ ಸರ್ವ ಸಂಪತ್ತಿ ವೃಂದ ದಿವ್ಯಾನುಪ ಅಮರವತ್ರ ಲಾವುಲ್ಲಾಜೆ ಕುಬೇರ್ತೋ ಸ್ವಾಹ ದ್ವಾದಶಲಕ್ಷ ಅಪೂರ್ವ ಶಕ್ತಿ ಅಂಧಮಿರವಳೆ ವಾತಾಕೃತಿ ತೇಜ ಪುಂಜ ಪಾವನಿ ಲಾಜತೆ ಚಪಳಪತಿ ಚಪಳಾಹ ಸ್ವಾಹ ಚೀರತ ಕಟ್ಟಿ ರತ್ನಕೋಂದನೆ ಪಾಕರಾಶೋಬಲೆಯ ಬಾಲಾರ್ಕ ಕಿರಣೆ ಜಗಮಗತಿ ಜಾಗರಿ ಕಿರಣೆ ಹೇಮಗುಣಿ ಮಿರವಲೆಯ ಸ್ವಾಹ ಲಕ್ಷ್ಮೀ ಅತಿ ಶೋಭಾಯಮಾನ ಜಾಗರಿ ಅಕ್ತಿ ಹೇಮಗುಣ ಗುಮ್ತ ಗೋಪಿಲೆ ಸತ್ಮನೆ ಸಮಾನ ಲಕ್ಷ್ಮಣ ಮಾಜಿಕಾ ತೇವಿತ ಸ್ವಾಹ ಹೇಮತ ಗಣಿ ರತ್ನಕೋಂದನೆ ಗಿರಿವೆ ಮಿರವಲೆಯ ಪಾಳಾಮಿಷಣೆ ಸಂಗೀತ ಪೀಠಾನ ವೃಂಗಾದೆ ದೀಪತೈಶೆ ರಾವಿಲೆ ಸ್ವಾಹ ಶೋಭಲೆ ಚಾಚಿಪರೆ ದಿವ್ಯ ಮಿರವಲೆ ಸರೋವರೆ ಚಾತಕ ಪಿಚ್ಚಾದೇವಿತರೇ ರೇಖೋ ವಿಲಯ ಮುಡಿನೇ ಸ್ವಾಹ ಆನೆ ಪುಚ್ಚವರ್ಷಿ ರತ್ನಡಿತ ಗೇಂದಾದೋಡಿಯ ತೇಜಭರಿತ ಚಾರಮಾಜೆ ಲಕ್ಷಲಕಿತ ಚಪಳೆ ಓಣಿ ಅಧಿಕತೆ ಸ್ವಾಹ ದ್ವಾದಶ ಲಕ್ಷ ಎಸಿಯೇ ಪರೇ ವಾಜಿ ಮಿರವತಿ ಚಮೋತಿ ವಿತರೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಪಾತ ಸಮತ್ತಾವರೆ ಉದಯವಿದ್ಯೆ ಮಿರವಲೆ ಸ್ವಾಹ ಅರ್ಥಾವೃದೇ ಸ್ಪರ್ಶ ಹೋತೆ ಮಾತೆ ಲಾಭಲೆ ಶ್ಯಾಮ ಕರ್ಣಮೂರ್ತಿ ಯಾ ಸ್ವಾಚಿ ಕರಾವಯ ಶಾಂತಿ ದ್ವಾದಶ ಲಕ್ಷ ಪ್ರಕಟಲೆ ಸ್ವಾಹ ಯಾ ಪರಿ ಸಮೂಹ ಮುತ ಮುತ ಪಾವನಿ ಲಾಜೆ ಏರಾವತ ಚಿತ್ತಿ ಮನೆ ಶೋಭನಿ ನವತ ರತ್ನಿ ಪಜ್ಲೆ ಮಹಿವರ್ತೆ ಸ್ವಾಹ ವಿಶಾಲ ಸುಡ ಹಿರೇ ಜಾತೆ ಅಂದರೆ ದ್ವೇತದಂತ ಶೋಭತೆ ತಯಾ ವೇಷ್ಣುನಿಯ ಸುಡೆ ಪಹತೆ ರತ್ನ ಕುಂಡನಿ ಮಿರವಲೆ ಸ್ವಾಹ ಗ್ರೀವೇ ಘಂಟಿತ ಹಿಮಕುಂಡೆ ತಯಾ ಮಾಜಿ ರತ್ನಪಣೆ ಹಿರೇ ಮಾಣಿಕ ಪಾತ್ರಣೆ ನವರಂಗೆ ಶೋಭಲೆ ಸ್ವಾಹ ಯಾ ಪರಿ ಪುಷ್ಟಿ ಜಾಲಿ ವ್ಯಕ್ತ ತಯಾವರಿ ಜಾಲಿ ಲಕ್ಷಲಕಿತ ಹೇಮಗುಣಿ ಗೋಣಗುಣಿ ಆ ಮುಕ್ತ ಢಾಳದೆ ತೇ ಸುರವಾಡ ಸ್ವಾಹ ಯಾ ಪರಿ ಮೋದೇ ಮೇಘಗಳಂಬರೆ ಸುವರ್ಣಂಬಾರ್ಯ ಶೋಭಲಾವರೆ ಲಕ್ಷಲಕಿ ತ್ಯಾಹಿ ಕೋಂದ್ರಿ ನಕ್ಷತ್ರಾಪರೆ ರತ್ನಮಿರುವೋ ಬಿಲ್ವಿಲೆ ಸ್ವಾಹ ಕೋಣಿ ಲಕ್ತ ಕೋಣಿ ಎಸೆ ಪರಿತೆ ಭಾಸ್ತಿ ಪರ್ವತ ಜಯಸೆ ಸೃಷ್ಟಿ ಪದಾಕಾ ಪಹಾಭಾಸೆ ಪರ್ವತ ಮೌಳಿ ತೌದೇತಿ ಸ್ವಾಹ ಜಯಸೆ ಕೃತಪಾತೆ ಮಿಶ್ರ ವಿರಾಜತಿ ದಾಸ ಸಹಸ್ರ ಪಾಯಿಕ್ತಾದಮ ದಾಸ ಚಕ್ರ ವ್ಯಾಪುಳೆ ಧಾವತೆ ಸ್ವಾಹ ಛಡಿದಾರ ಚೌಪದಾರ ಪೂರ್ಣಭೂತಾಡೆ ಪುರಾಣಾರ ಯಂತ್ರಧಾರಿ ಅಶ್ವಾತ್ವಾರ ರಾಯ ಸಮರ ಧಾವತೆ ಸ್ವಾಹ ಅತಿ ಉಗ್ರ ಕಂದರ್ಪಣೆ ಮಿರವುಲ್ಯ ಜಯಸ ಕೃತಾಂತ ಮೂರ್ತಿ ಕಿ ಯುದ್ಧ ಕುಂಡಿಚೆ ಪಾವಕ ಹೋತೆ ಘೇತಿ ಆರ್ತಿ ಪರಚಕ್ರ ಸ್ವಾಹ ಯಾವರಿ ರಾವತೋ ಕೃಪಾಳ ಶೋಭೆ ಜಯಸ ತಮಾಲ ನಿಳ ಬರ್ವೆ ರೂಪಿಯದಿ ದಳಾಳ ಕಂದಕಂತರ್ಪ ಮಿರುವಿರಸೇ ಸ್ವಾಹ ಸ್ವರೂಪ ಲಕ್ಷ್ಮಿ ಗೋಪಿಚಂದ ಸಂತಾನ ಪಾವೆ ಅಣಿಕ ಗೋಡವೃಂದ ಚಂದ್ರ ಮುಡಲಾವಣ್ಯಾಗೆ ಬಾದ ಕಲಂಕ ದೇಹಿ ಮನೋನಿಯ ಸ್ವಾಹ ಅರ್ಥ ದುಷ್ಟಾತ ಸಮ್ಮತ ಲೇಖ ತರಿತೋಯ ತೀವ್ರ ದಾಹಕ ಪಂಥ ಚಪಲಾತೆ ದಾರಿ ವ್ಯಾರಾವಿತ ಬೇಗಾಮಾ ದಾರಿ ದರ್ತಾತೆ ಸ್ವಾಹ ಸಾ ನವೇಹ ನೃಪನಾಥ ದಿವ್ಯ ರೂಪೇ ಸಗುಣವರಿತ ಧರ್ಮ ಸೌಂದರ್ಯ ಸೌಭಾಗ್ಯವಂತ ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ ವಿರಸೇ ಸ್ವಾಹ ಮನಾಲ ಪ್ರತಾಪ ನಸೇಲ ವ್ಯಕ್ತ ತರಿಕೃತಾಚೆ ಆಸನ ಪಾಲಿತ ದಾಕೆ ಪರಾಚಕ್ರ ಅನುನಿದೇತ ಗರ್ವಾರಾತೆ ನಮಾಗತ ಸ್ವಾಹ ಯಾ ಪರಿವರ್ಣಿತ ಶರೀರ ಪುಷ್ಟೆ ಕಿ ಮನವಿದಸೆ ಮಹಿ ತೇ ಜೇಟೆ ಶತತೇಟಿ ಮಹಿ ಪುಟೆ ಲಾವಣಿ ಆರಂಭಿಸೇ ಸ್ವಾಹ
यावर याने कल्पाल चित्ते केतुकी स्थावर झाले शकते तरी भोगित नसेल काम धरते विषयासक्त नासेल ते स्वाहा तरी धर्मपत्नी शुभादने अस्ति नक्षत्र या प्रकरणे खंठरी राजापच कहने चंदाकृते मिरवल्या स्वाहा चित्तग्द परम चातुर्य खाणे या परिषोड शत शुभादने भोगामया जया लागुणे राजांके मिरवल्या स्वाहा करते पाता स्वरूप खाणे की कामाची सांडावा ओवाळुणे की उर्वशीच्या पंक्ती आणुणे दासी मृते तिला स्वाहा गजगामिनी चपला आपला तेने लाजविते पाहुनी चपला शृंगावृता स्थिर या सकला चंद्रराते नक्षत्री स्वाहा असो ऐसा नृपनाथ हेला पटनी विराजत जयाची माता सगुणवृत मैनावती विराजले स्वाहा कौते सती मैनावती कोणे एके दिवशी उपरीवर्ते दिशा निहाळी स्वजस्तते जालिंद्राते देखिले स्वाहा पूर्णवार अधर्मौळे मुक्त विराजला हस्त कमळे पातिका समान ग्राम वेळे मार्गीय तसे पुढारा स्वाहा प्रीते तेज पुंज जैसा तरणे मद अनुकृति स्वरूप खाणे निस्पृह योगींद्र मुने देखिला तयने स्वाहा मागमने मैनावते अधमहारा मोळीवर्ते कैसा चाले जरे शक्ते कायसे तयाते स्वाहा मोहे आधार करबंधन तोही मृती मुक्तमन तरी हा कोणी मोळीवर तापवान मयी बारी उतरला स्वाहा वाण किंवा गुंधर्व सुरवर विरविचे किंवा गंधर्व हरिहर कि वाचस्पती उषणा उधिवर प्रतापान हासे स्वाहा परी सुदृढ अधोनी भक्ते मिरवंता या गते प्रसन्न करुणिया भवते आदरपद रावे स्वाहा ऐसा विचार करणे मने परिचारिके पाचारुणे ते सदिके ज्ञाने जगामाजे मृषे स्वाहा सन्मुखमी संपोटे जोडनी बोले भागवटे कवण अर्थ उदेला पोटे निवेदा वा मार्गिका स्वाहा केरी मने वो गजगामिने अर्थ उदेला माजे मने परी प्राणी मित्वा सुने आपुले वसदे साधावे स्वाहा प्राकट होता तीवारता परम प्रत्यक्षेप चित्ता मग त्या उदक प्रवाही वाहता परम संकट मिरवेल स्वाहा म्हणून गोप्य धरुणी वचन कार्य माणुसा सोडली सद्दान मग ते वर्णिया संभाग्यपण अंबर ठेवणे वरविल स्वाहा म्हणून तिथे ओणे तर्जने खुणे दाविले तिथे लागुणे कोण येत प्रतिष्ठातरणे कोणी नृत वाहुनिया स्वाहा भक्ती कुण परिचारिका पाहती झाली जालंधर विवेका तो मौळी महारा वरदे का रावे सवे चाळते स्वाहा ते पाहुण्या निजदृष्टी विस्मय करी आपले पोटे म्हणे ओ परम दुर्जटे योग सिद्ध असे हा स्वाहा प्राण कन्नर्व बालार्क किरणे मही मिरवसे योग्य प्राज्ञे तरी हा सर्व प्राणे सहसायत से जनये स्वाहा सत्य लोक भूलोक तपोलोक तयाचे कन्वे शोभती देक स्मराधिकी स्मरजनक महिलागी उतरला स्वाहा तरी माय वो एक वचन सलील भक्ती आराधन ते चित्त भगवती प्रसन्न करुण कल्याण दीर्घावे स्वाहा जैसे द्रुवाचे आदल पद जिंकुनी अरला सकळ भेद जन्म मृत्यूचे दृढबंध मुक्त केले जननीये स्वाहा तन्याय दास दासे ओपनीयशा शतपुरुषासे चिरंजीव पदा उपनीया देहा देहासे अटलमिती वर्तावे स्वाहा ऐसी प्रजाची युक्ते एकुनी बोले मैनावते म्हणे माय वो जन तरुण आते चित्त स्वरूप करावे स्वाहा तरी एवढा प्राज्ञिक ज्ञाने वस्तीस राहतो कोणे स्थाने ती तुके गुज गोजर करुणिया लगवगे एका स्वाहा अवश्य म्हणून परिचारिका जाती झाली सदैविका तव तो संचारुणिया ग्राम लोका बोधनाते पातसे स्वाहा तव तो गोमने ग्राम वाटे अपार जात असते जव्वाटे तृण सोडणिया ते थाटे सुपती ते गमसे स्वाहा तव ती दासी मागे मागे जातसे लगमगे मगंध कल्ली कुला योगे जाऊन बैसला स्वाहा एक क्षण एक उभी राहुण पाहत तयाचे अचळपण सूर्य पावते अस्तमान अवचंदिता बक्षिरे स्वाहा मस्त येऊनी वाताकृते पूर्ण तपिसे झाली सांगते अमुक स्थानी चित्त भगवते संचित्ते स्थिरावे स्वाहा कुशी जागा सुगंध व्यक्त मायवसे सर्व एकांत तया स्थानी पिशाचवत वस्ती लागे ठिकाण स्वाहा चेतन राहावे श्वानुकर कर्दमुगे गंधा पार वस्ती विराजण्या पिशाचर वल्गनाते वदसे स्वाहा ऐके कुणी तियेची वाणे म्हणे तिरवो शुभानने रहित होता संबंधात यामिने मग जाऊ दर्शना स्वाहा अवश्य मनोनी परिचारिका मग मध्य यामिने सद्विवेका उत्तम फळ देऊनी तंबका षड्राशाने मिरविले स्वाहा काळी कांवळे गुंतुनी बंधले परिचारिका मैनावते येत्या झाल्या स्थाने कांते लक्ष्मणी आम महाराजा स्वाहा तव तो सिद्ध रायामुने परमंसाच्या वामयाद्वाने मोक्षवृत्ताच्या गणाद्याने बैसलासे महाराजा स्वाहा
मग त्या उभय उता योते लवणी लोटल्या पदावरते दुर्मी कमळ प्रेम भरते पादकळे अर्पिता स्वाहा सन्मुख जोडणे उभय कर प्रेम भक्ती भागोच्चर चातुर्गंध म्यान पार समीर पली लाकोले स्वाहा म्हणती महाराजा सर्वग्राशे त्रिविदाप उभय उद्देशे ते तू वधेले युत्वासे मोक्ष मानुसा जाणून या स्वाहा तरीशिया तबोतरे समजल्ला लक्ष्मणेंतरे कल्पनाचा भेटला वारे विजवावया पातलो स्वाहा तरी उंधार्याचे पावनी मुख त्रिविदाचा सगळ पावक विजव निमित्ताचे पिक ब्रह्मगणते पिकावे स्वाहा ऐसे तयाचे वागुत्तर प्रविष्ट होता निशी कर तेने करुणी चित्त सागर आनंद लहरी दाटला स्वाहा दाटला परी संकोचित चंद्राकाशे उद्विजय मैत ते जे भक्तिबंधिका चक्रवात हस्ताचळी योजावा स्वाहा ऐसे चित्त योजनी मातनाथा दाविता झाला द्वितवार्ता मैनावतीचे सगळ चित्ता किंवा कासोटी पासे स्वाहा दिशा चेष्टा उत्तनमिते आवानुया सुधर्युक्ते मैचे पाषाणया हाते कळवणीया जुगारे स्वाहा अशुभवाणी करुण गलगना भंगुपाय चित्त प्रेमा मेघुंदार्याचा दुर्गुणा शाणा मळका ओसांडे स्वाहा परिजयाया धैर्यवंत निश्चय अर्घणे ओजने चित्त म्हणे याचे असे मुक्त आल्या मोक्ष वरिणमे स्वाहा ऐसे योजना सुंद मांडे बैसली ठावक दान सांडे जैसा पर्वताचार विमाडे मेघमारा नगळवणे स्वाहा परितो नाथ जालिंद्र ओसंडिता पाषाणपुर तरी तो रामा वज्रा बार अटळ पावणी तोशला स्वाहा मग हस्ते जाऊनी पाषाण दाडे म्हणे कोण तू सांगोरटे कि मरता जीवाजे पुष्टे लागप्रते केली वा स्वाहा दुर्गंधी गल्ली ओळंगत आयुगलाचे पिशाजीत परी तुझ पेटला कि मरता अर्थ कामांदळे दाटला स्वाहा पवन कोणाची नितंबिले वेगिन दा शुभांगणे आम्ही तप्य लक्ष आदाने लक्ष भंगाया आदिचा स्वाहा यावरी म्हणे जी महाराज राजा त्रिलोचन राजा विजय ध्वजा तयाशी कांता सर्वज्ञ बोजा धर्म पत्नी मी असे स्वाहा असे विजय योगद्रुमा भक्षिवाळम्या पती उत्तमा म्या केले प्लवंगमा जगा माझी मृवावया स्वाहा ऐसे परी योग जेटे काल चक्र पावणी राहटे पयोजासी पावणी आपोटे पश्चातापे मिरवले स्वाहा काळे पतीची केली गते तैशी तिकडलं मम आवते मी मनाची अजा वाते आणि होते कोई का स्वाहा यदि म्हणे तनुता पावणी लया त्वरिता कवण आश्रमी चालता लोट से तू जन ये स्वाहा येरी मने वो सदैव वार्ता सूते काय माझे प्रपंचा येरू मने कवन अर्था प्रपंचराटी चालले स्वाहा कवती म्हणे गोडबंगाल राजसज्ञी केला विपुल तयाचा अनुपजिंदामुल दास तुमचा विराजे स्वाहा परी असो कर्मराटे कृतांतिजाचे पाटे मम मौलीचा भार निवटे कृपाधने विरोणिया स्वाहा कैसे कुणतीचे वचन म्हणे कृपांपा शुद्धवंदन कैसे तुझे का पिशाचमान तू आकाय जाणविले स्वाहा परी आता क्षण उभी राये वेगी आपल्या सज्ञात आये तव कुळा करता अर्थ प्रवाये महित्वा ते मिळवेल स्वाहा ऐसे बोलता सांगोपांग मरी उत्तराचा पहिला मार्ग मगन माशकारण्या स्वामी समेघ सदनापती पातली स्वाहा पातली परवी अर्थवियोग चित्त शक्ती दाटला भाग अति तळमळे प्रसाद मार्ग कृपाणवी भेटावया स्वाहा अति तळमळे तू दुखता तो दिन कर रोटली अवस्था होता चंद विकास यावनिता विकासोली आनंद स्वाहा पुन्हा देऊनी परिचारिका तेथे आली सदैव विवेका दृष्टी पाहुण्या योगनिर्दुका चरणी माता ठेवी तसे स्वाहा सलग भक्तीली करणी दाटे सदर चरणी घातली मिटे पद करुणी आत्मचुटे तुरी तसे प्रेमाने स्वाहा ऐशी सेवा दोन प्रहर करता ऋतीला प्रभाकर ते पाहुण्या नमस्कार स्वामी शिकरणे उतरते स्वाहा पुन्हा येऊनिया सदने आचार्य आपले प्रजन राहणे हस्तवताची वासर म्हणे स्वामी सिजावणी लक्ष्मी स्वाहा सद्भाव्या धावणी प्रेमा सेवा करसे अनु धर्मा परी सेवा करता शिमास गुमा दीन लोटणी घेवी गेले स्वाहा या परी कोणे एके दिवशे काळुकी दाटली अपार मैसे परी सेवा करावयासे पाठली नित्य नेमाने स्वाहा तवतो मधी खाली अंक ठेवण्यास ले टेक त्या संदित योगी नायक काय करता झाला रे स्वाहा माईक परम सर्दी परमर तुंची गाली तया न करता येऊनी महीवर अंका खाली निघाला स्वाहा ऐसे करुणी अवस्थेत आपण गाठ झाले निधीस्त चलन वलन साडून या देत कंटी थोर वादवी स्वाहा तवतो षटपट जानू परे
फोडून निघाला नेटे उपरी रिवेड सुनी जालिंदरापरे सुचविले अर्थाते स्वाहा धावतो लगबगे अति त्वरित उठोणी असते पाहे ग्रीवेत ग्रीवा पाहुण्या संख्या अंकात पृष्ठ करी महाराजा स्वाहा अंका फोडणी पडे चित्र रुधिर दाटले पय्य पार ते पाहुणी आजालिंदर धैर्यपळ ओळखिले स्वाहा मग सहज कृपेची करुणी दृष्टे मौळी पुराविळी कृपा जेठे मग तारक मंत्र करणे पोटे उपदेशिला तत्काळ स्वाहा मंत्र उपदेश ओपिता काने खूण व्यक्त दाविले संजीवने तेने कुणे पारायणे ब्रह्म व्यक्त दालियसे स्वाहा किव उन्ना चराचरे जीवति तुका जन्मतावरे हम ब्रह्मा गुना पासनी आकारे ब्रह्म दृष्टि लावे स्वाहा ऐसा होता चमत्कार मग मोडी ठेवा चरणावर मणि महाराजा सकल व्यापार आज मिळवला सुगमत्वे स्वाहा व्यापरी तो कृपाळु मोक्षदाने आणि कृता झाला करणे मंत्र प्रयोगी संजीवने ते हृदय प्रसरे स्वाहा जीवित्वा उठविल तो जीवत्वाचा काय करील असो मैनावती अमरवेल देवोने ठेवली से स्वाहा जैसे रामे दानव कुशे चिरंजीव केले विभीषणासे तन्याय मैनावती से श्री जालिंदर पै केले स्वाहा मग नित्यानित्य प्रेम भक्ते विशाल मिरवे भाव स्थिती परी अनेक काम विदला जिते पुत्र मोहे करुणिया स्वाहा मनात मने चमत्कार जानू बेदले स्थिर भ्रमणे त्या दुःखाचा काय अनिवार जानुवरी मिरवला स्वाहा घायप्रता अनिवार अशुद्वाचा लोटला पुर तयावरी स्वतः कर जैसी तैसी मिरवली स्वाहा तरी सध्या चमत्कार झाला दृष्टी गोचर अनेक केले स्नाचार ब्रह्मजा परायण स्वाहा तरी चिरंजीव पद घेऊनी माते अचल केले ते लोक क्याते याची रीती माझ्या सुताते होते तरी वायवर्वे स्वाहा ऐसे निर्माण से वियोगविता वरली देयाचे तरी विता नर्यवंशे दुंडी सुत मालू सांगे स्वाहा स्वास्थ्य भक्तिकता सार संमत गोरक्ष काव्य किमे आगार सदा प्रसोद भावी चित्र प्रिय दुषाध्याय गोढा स्वाहा श्री कृष्णार्पणमस्तु स्वाहा शुभम भवतु स्वाहा।